सूप हे देवकाला लागतं देवाण्यासाठी. हे पुऱ्या बिऱ्यांना गावठीच बोललं पाहिजे, कारण आपण संस्कार आपले मराठमोळे आपण ते तिकडे घेतो. ते जास्त लुटती नाही आम्हाला का. तर नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुनीताज लाईफस्टाईलमध्ये. तर आज आपण करत आहोत हळदी कुंकाचा बाजार आणि आमच्या पुतणीचं सोनालीचं लग्नाची सुरुवात आम्ही ह्या बाजाराने करत आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आमच्याकडची पद्धत बघा, हळदी कुंकू कसं केलं जातं. तर चला बघूया पूर्ण व्हिडिओ आणि बघा आमची मज्जा काय काय केली ते. ही जी देवी आहे सांडग्यावरची देवी, गंगेवरची देवी म्हणतो आपण हिला. हिचं रूप एकदम वणीच्या देवीसारखं आहे आणि अष्टभुजा ही देवी ही वणीचंच रूप म्हणून मानली जाते. आणि एका भक्ताला पावण्यासाठी देवीने इथे स्वतः म्हणजे रूप घेतलेले आणि ती इथंच स्थायिक झालेली आहे. तर अशी ही देवीचा आशीर्वाद घेऊन आपण आता सुरुवात करत आहोत. मी सगळ्या जावा आणि सगळ्यांनी हळदी कुंकू घेतला, सगळा आमचा वाडा आणि सगळ्या वाड्यातल्या सगळ्या माझ्या जाऊबाई. आता आम्ही हळदी कुंकाच्या बाजारात निघालो आहे. तर ही देवी जी आहे ती एका भक्तासाठी तिच्या पाठोपाठ येत होती. रोजचा तो देवीच्या दर्शनासाठी जात असताना जेव्हा देवी त्याला बोलली की मी तुझ्यासोबत येईल, पण तू जिथं मागं वळून बघशील किंवा जिथं तू थकशील, जिथं तू थांबशील तिथंच मी थांबेल, म्हणून ही गंगेवरच ही देवी थांबली गेली. आणि म्हणून या देवीचा असा इतिहास आहे, तो मी एका दिवशी स्पेशल व्हिडिओ म्हणून तुम्हाला सांगेल. असं तऱ्हेने आम्ही हळदी कुंकू एकमेकीला लावून सगळं आधी हळदी कुंकाची तयारी केली. आणि आमच्याकडे अशी प्रथा आहे, कोण राहिलं कोण गेला. नाही ती मोठी या दोन्हीच्या मधली द्या ना. चौरंग पाट आता नाही घेतलेलं, माझ्याकडे आहे पण प्लास्टिकचं आहे. पाकडीतच कोण पाय ना, मग त्याचं हे पसरेल विसरेल नको, चांगलं बांधलेलं की. बाई मला दे ना एक शोधून कसं घ्यायचं. छोटा म्हणते अगं छोटंच आहे, रंगीला अजून बारीक होईल. बरोबर आहे, वाळून जातं ते. चालेल चालेल, कितीच आहे भाव करून. टोपला आणलं मी चांदोरीवरून, हे राहिलं माझं. नाही त्यांना घरी घ्यायचंय. भांडण घेऊ का त्याच्यात. छान आहे, टोपलंच लागते भाकरीला. ते काय चालणे येत होत्या ते सांगा ना. बघा ताई, या बाजाराचे सांगायला 751 रुपये आहे. सुपाचे घरगुती टोपला घरगुती आहे, काय घेते एक शब्द बरोबर पटकन सांगा. त्यानं घेतलं का. सूप हे देवकाला लागतं देवाण्यासाठी. हे पुऱ्या बिऱ्यांना तुम्हाला पाठी लागते. अन्नपूर्णेचं चपात्या ठेवण्यासाठी आणि लक्ष्मी ही पूजण्यासाठी लागते रेग्युलर. बरं, या नाव घ्या बाजारात 120 रुपये लावून घ्या.
अगं चांदोरी पाठवली स्वस्त भेटत नाश्ता करायचे आपल्याला. हे आमच्या गंगेवरचं फेमस शेव बरं का. लाडू घ्यायला येऊ ना. ते बाजार भरून असंच जावं लागेल पाठी घेऊन. नवीन बाय आहे ना. या आमच्या ताई 10-20 वर्षापासून आमच्याकडं सगळे हळदी कुंकाचे बाजार आम्ही यांच्याचकडे करतो. तर जुनं दुकान आहे आमचं. ते जास्त लुटती नाही आम्हाला का. हे खेळणे खूप होते आता तुळजापूरला यायला हे सगळे. आणि हे खापर्यंत किती लाव. केवढ्याला हे वस्तू. मी अक्कलकोटवरून घेतले दादाला. नवऱ्याच्या आता इकडून पुढे सगळ्या मध्ये मध्ये एखादा नवरदेव येईल. नाही होतील पण अजून जराशे इरळून आता सरसगट मुली आहे आणि इरळून पोरं आहे. ब्रँडेड द्या. स्टँडर्ड लग्न चालू झाले भाई आता. तर ही बघा ही आमची गंगामाई. आणि आता नेमके आम्ही हळदी कुंकाचा बाजार करतोय म्हणून मी तुम्हाला तिकडे नाही घेऊन जाऊ शकत. पण ही आमची गंगामाई नाशिकची शान आमचं रामकुंड. आणि रामकुंडावरच आम्ही बाजार करत असतो. तर हे छोटे छोटे मंदिर आहे तुम्ही बघू शकता इकडे. हे बघा हे पूर्ण रामकुंडाचा परिसर आहे हा. आणि तिकडे तिथे दिसते ते गोमुख तीर्थ आणि तिथं संगम आहे. तिथे रामकुंडावर तुम्ही अस्थि विसर्जन वगैरे करू शकता. कुठलाही जसं तुम्हाला काशीला जेवढं महत्त्व असतं काशी क्षेत्रात जेवढं अस्थि विसर्जनाला महत्त्व तेवढंच आमच्या ह्या रामकुंडाला महत्त्व आहे. आणि हा परिसर तुम्ही बघू शकता रामकुंडाचा. इथे खूप छान पार्किंग आहे. आता खूप छान सुविधा केलेल्या आहे. आणि ही गंगामाई बघा किती सुंदर आणि स्वच्छ वाहते. फक्त लोकांनी कचरा जर केला नाही तर तिच्या इतकं निर्मळ कोणी नाही. कारण ती सगळी घाण पोटात घालून आपल्याला पवित्र करते अशी गंगामाई. तिला वरदानच आहे. बघा किती पाण्याचा खळखळाट आहे. अगदी 12ही महिने उन्हाळ्यातसुद्धा ही गंगामाई त्र्यंबकेश्वरवरून आल्यानंतर गुप्त स्वरूपात ती येते. आणि म्हणजे ब्रह्मगिरी नंतर त्र्यंबकेश्वर नंतर गुप्त स्वरूपात मग इथे रामकुंडावरती तिचा उगम होतो. तर हे आमचं रामकुंड बघू शकता तुम्ही. खूप छोटे छोटे मंदिर आहे इकडं. आत्ताच आपण देवीचं पण दर्शन घेतलं. इथं खूप हेमाडपंथी मंदिरं आहेत आजूबाजूला. तर चला बायकांचा हळदी कुंकाचा बाजार चालू झालेला आहे. खूप छान असतो आमचा बाजार. आता नवरीचा बाजार आहे. इथे आम्ही बाजार घेऊ थोडीशी शॉपिंग करू मग थोडासा नाश्ता वगैरे असाच एवढा छोटासा कार्यक्रम असतो. सगळ्या बायका भाऊबंदी आमच्या एकत्र येतात आणि इथून लग्नाच्या बाजारांना सुरुवात होते खऱ्या अर्थाने. मग पुऱ्या वगैरे मेहंदी असे प्रोग्राम होतात. तर चला आपण जाऊया बायकांकडे काय काय शॉपिंग करता हे तुम्हाला मी दाखवते. तर सुरुवात केली आहे मस्त नेलपेंटनी. सगळ्यात आधी आम्ही नेलपेंट लावून चेक करणार आहे. आणि ह्या मानापानाच्या आमच्या मोठ्या जावा त्यांना आता छान अशी नेलपेंट आमच्या सुनबाई लावत आहे. हे आम्ही आता सुरुवात शुभ म्हणून हे मीठ घेतलेलं आहे. आणि मिठा म्हणजे हे याचं लक्ष्मीचं प्रतीक असतं. दारिद्र्य दुःख सगळं दूर करतं म्हणून आपण ह्या मिठाला आधी महत्त्व देतो. आणि नंतर हळदी कुंकाने आम्ही सुरुवात करतो बाजारला. तुला आता गोंधळाला काम आलं असतं ना. आता इडून घे आता. आता हेच 2 गोटांनी काय केलं परत बुडव त्याच्यात. नवरदेव काढून आल्यावर लावायच्या आणि असं खुलं
दुकानातून घ्या ना केडे मिळे पुरी द्यायला एवढे पावशेर लागते आपलं दुकान येते बस कशी घ्यायची ए बाई मातनी घ्यावं लागते का ग आपल्याला आपल्याला घ्यायचे का नाही आणि एकदम आमच्या डॅशिंग धडाडीच्या आमच्या जाऊबाई आणि पुरे करायच्या गाणे म्हणाले एक नंबर यांचे सगळे गाणे आम्ही तुम्हाला आता व्हिडिओ दाखवणार आहे खूप छान छान झिरकं उडतं काय फिरकं उडतं लय भारी भारी रुमाल उडत होतं असे खूप छान छान गाणे यांना येतं तर आम्हाला तेवढंच आवडतं आहे की नाही मग आता ते गाणे म्हणणारे तर आता चला आपण काय काय बाजार केला बघूया आणि मी थोडी साईडला काम करत होते कुठे गेले आपली बाजाराची पार्टी अजून वेळ आहे ना अरे इथं बांधून टाक तर आपण मेहंदीचं कोण घेतलेले नेलपेंट घेतले आहे त्याच्यानंतर परडी घेतलेली लाडू वगैरे घेतलेले हे पूजेची एक टोपली घेतली ही घेतली ना एक टोपली तर लाडू वगैरे डाळीचं हे जे लाडूचं टोपली ही घेतली आपण अजून देवीचं ओटी भरण त्याच्यानंतर तोरण मग त्याच्यानंतर 12 सुवासिनींचं ते झाल झेंड्याचं त्यांना आरसा वगैरे कंगवा सगळं ते एक सेट 3 ते 4 हजाराचा आता हा बाजार झालेला आहे अजून बऱ्याचशा वस्तू आम्ही ड्रॉप केलेल्या आहे त्या बाहेरून घ्यायच्या आहे तर ज्या नाही आवडत त्या नाही घेतल्या आम्ही पातळ दाखव एक मिनिट तर हे असं छानसं आम्ही आमच्या देवीला जे मावलाय वगैरे म्हणतात त्या मावलाय देवीला आम्ही असं पातळ घेतलं आहे मस्त छान लक्ष्मी आईला अच्छा ठीक आहे लक्ष्मी आईला पातळ घेतलेले आणि तिचं सगळं सौभाग्याचं लेणे घेतले लग्नाच्या 1 दिवस आधी हळदीच्या दिवशी हे सगळं आपल्याला अर्पण करायचे देवीला झालं का पाटी तर पाटी भरून झालेली आता जी पाटी घेईल ती नाव घेणार आहे तर 5 जणी आत लावून 5 जणी नाव घ्या तर आता ह्या आपल्या 5 सवासनी आमच्या शकुताई आमच्या सुनबाई आमच्या रंजना मॅडम मोना मॅडम त्याच्यानंतर नाव सांग संगीता आमच्या जाऊबाई तर एवढ्या 5 जणी आता छानसे एक नाव घेणार आहे तर आता या मोठ्या ताईंचा मान चला कोरोना नंतर आता हे आमचं पहिलं लग्न आहे घरातलं नाव घ्या सासू माझी मायाळू दीर माझी हौशी भगवंतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी वा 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 एकदम सुरेख हळदी कुंकाचा त्याच्यामध्ये उच्चार आला मस्त रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास आणि रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास हळदी कुंकाच्या दिवशी खास असं पण आलं असतं तर खूप सुंदर नाव मोनाने घेतलंय संपतरावांचं नाव घेते सौभाग्य वा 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 खूप सुंदर मायाळू सासा माझ्या हौशी संतोष रावांचं नाव घेते सोनीताईंच्या हळदी कुंकू अरे वा असं काहीतरी एकदम सुंदर नाव घेतलं पाहिजे आमच्या लाडक्या जाऊबाई आता खूप सुंदर नाव अजून थँक्यू त्याला मी घेतलेले आणि असं आमचा हळदी कुंकाचा बाजार आता पूर्ण झालेला आहे आणि आता आम्ही बाकीचे जे साहित्य लागणार आहे लग्नाच्या आडवे तिडवे ते घेणार आहे म्हणजे तिकडे जाऊन तर गावठीच बोललं पाहिजे कारण आपण संस्कार आपले मराठमोळे आपण मराठमोळेच बोललं पाहिजे तर आपण आता इथून गंगेवर हातपाय धुवून गंगामाईवर हातपाय धुवून पुलक्या काढून टाकला का तर चला 3,500-4 हजाराचा आपला बाजार झाला अजून याच्यापेक्षाही खूप सारा बाजार करायचा बाकी आहे आणि आता छानसा नाश्ता आम्ही करणार आहोत तर चला आपण भेटूया थोड्याच वेळात मी पोत नाही घातली बरं का मी कानातले नाही घातले मूर्ती तिकडे जाऊन आता काय करणार आहे काय म्हटले मार्केटला जायचं
आहे छानसा नाश्ता आणि आम्ही घेतली गरम गरम कचोरी. आता आम्ही खाणार आहे नंतर स्वीटमध्ये आणि आम्ही नाशिकची स्पेशल लस्सी ती पण प्यायला जाणार आहे. नाशिकची स्पेशल लस्सी कोणाला प्यायची प्यायची ना हा का नाही नाशिकची लस्सी. पावडा नाही ना बघा आमचा उन्हाने अवतार कसं झालं. फिरून फिरून लस्सीसाठी आम्ही किती लांब पाहिजे आलो. हा तुम्ही बघू शकता नारो शंकराचा घंटा आहे. हा नाशिकचं एकदम सुप्रसिद्ध असं मंदिर आहे जे गंगेवर आहे. त्याला नारो शंकराचा घंटा म्हणतात आणि हे एक नारो शंकर नावाच्या व्यक्तीने हे मंदिर बांधलेले आहे आणि तो घंटा लावलेला आहे. तर त्याच्यामुळे ह्या मंदिराला नारो शंकराचं मंदिर असं नाव पडलेलं आहे. दर्शन घेते. शंकर पेशव्यांच्या काळात हां हो का म्हणजे नारो शंकर व्यक्ती होता असं सरदार होते. अच्छा त्यांनी हे मंदिर बांधलं आपल्या नाशिकचं. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल त्यांनी लावलं तर बेल बटन ऑन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत घेऊया बाय बाय थँक्यू.